علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. میں چھترپتی شاہجی مسلم مرگڑھ شہر ادھیکش متین بھگوان, جو رام دیو بابا نے بابا صاحب امبیڈکر کے بارے میں جو کہا ہے, یہ سمجھدار انسان رہتے ہوئے ایک اچھے انسان کے بارے میں انگلی اٹھا کر جو جاتی واد نرمان کرنے کا اور وطن کو خراب کرنے کا, دیش کے اندر جھگڑا پھیلانے کا کام کر رہے ہیں, ایسے ہی حقیقت میں یہی آتنکوادی ہے. ان کو ہی قاعدے سے جو ہو سکے شاسن ان کے اوپر کڑک سے کڑک کاروائی کرے, ایسی میں التجا کرتا ہوں. جے بھیم, جے شورائے, جے ہند, جے مہاراشٹر. بھارتیہ سنویدھانچے شلپکار, یا دیشاچے پربدھ بھارتاچے مہانائک ڈاکٹر بابا صاحب آمبیڈکر, یہ 125 to 130 crore بھارتیہ خیا ارتھان آدرش ہے, پریرنا ہے, اسفورتی ہے, چیتنا ہے, اور त्यांच्यानुसारच त्यांच्या संविधानानुसार हा देश चालतो. परंतु केवळ धर्मांधता, जातीयता हे लक्ष्य करून योगगुरु म्हटलं जातं आहे त्याला. त्या योगगुरु रामदेव बाबानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे. दक्षिणेतील फुले आंबेडकर चळवळीचे नेते पेरियार रामस्वामी नायकर यांचा देखील अवमान केलेला आहे. आर भारत या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणतात की डॉक्टर आंबेडकर इज अ इंटेलेक्चुअल टेररिस्ट. रामस्वामी नायकर इज ऑल्सो इंटेलेक्चुअल टेररिस्ट. आणि त्यांचे जे कोणी अनुयायी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पेरियार रामस्वामी नायकर यांचे जे अनुयायी आहेत, ते सुद्धा दहशतवादी आहेत. आता मी त्यांना सांगू इच्छितो रामदेव बाबाला, रामदेव बाबा हा खऱ्या अर्थानं आठवी शिक्षण त्याचं झालं की नाही ते तपासायला पाहिजे, शैक्षणिक पात्रता. असा निर्बुद्ध माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रबुद्ध भारतात जन्माला आलेला आहे, त्याला संविधानानं जरी अधिकार दिला असेल, हक्क दिला असेल, तरी त्या नालायक माणसाने अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे त्याच्या हिंदू धर्मावर आणि त्याच्या हिंदू संस्कृतीवर आणि इथल्या तमाम भारतीय, खरं तर हे राष्ट्र निधर्मी राष्ट्र आहे. या निधर्मी राष्ट्रामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी सर्व धर्मांचा सन्मान केलेला आहे. आणि ते सगळे लोक, हिंदू संस्कृती मानणारे, वैदिकशाही ब्राह्मण मानणारे, ब्राह्मणवाद मानणारे, मनुष्याही मानणारे, या देशाला खऱ्या अर्थानं जातीमुक्त करू इच्छितात की नाही आमचा प्रश्न आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे त्यांच्यासमोर जात येते. म्हणून भीम आर्मीच्या वतीनं, राज्य संघटक या नात्यानं, सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मी अशी मागणी करत आहे की रामदेव बाबावर खरं तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पण केवळ गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे, तर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा झाला पाहिजे. ॲट्रॉसिटीचा कायदा जो 1989 अंतर्गत आहे, सुधारित कायदा 2015 नुसार, कारण हे स्टेटमेंट त्याचं जातीवाचक आहे की केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाजच नाही, तर तमाम बहुजन समाज त्याच्यावर खवळलेला आहे आणि त्यांनी पलायनवाद केलेला आहे. आता जर इतिहास सगळ्याला माहीत आहे, इतकंच नव्हे तर ज्या पतंजलीचं ते समर्थन करतात, तो पतंजली हे आज जे पाकिस्तानामध्ये तक्षशिला विद्यापीठ आहे, त्या तक्षशिला विद्यापीठामध्ये जे पूर्वी भारतामध्ये होतं, नालंदा आणि तक्षशिला विद्यापीठ हे दोन बौद्ध विद्यापीठं होते, तर भारतीय बौद्ध विद्यापीठामध्ये पतंजलीनं बौद्ध मोनेस्ट्रीमध्ये आणि बौद्ध मॉंगकडून म्हणजे बौद्ध भंतेंकडून योगाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्यांच्या भाषणामध्ये. काय तर हे प्रशिक्षण घेऊन त्यांनी नालंदा विश्वविद्यापीठ आणि तक्षशिला विद्यापीठ हे पूर्ण जाळून भस्मसात केलेले आहे सनातनी प्रवृत्तींनी. आणि स्वतःच्या नावावर त्यांनी योग गुरु समजून पतंजलीनं स्वतःच्या नावावर योग खपवलेला आहे. तर ही सगळं बौद्ध परंपरेतील खऱ्या अर्थानं ही सगळी म्हणजे जे काही इथं आहे ते बुद्धाचं आहे. सम्राट अशोकांनी या देशामध्ये जेव्हा तलवार टाकलेली खाली आणि अहिंसेचा विचार मांडला, त्यावेळेला या देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी आणि तमाम भारतीयांच्या हितासाठी, समतेसाठी, कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, भारतीय समाजाच्या कल्याणासाठी असं त्यांनी कुठल्याच जातीभेद केला नाही, धर्मभेद केला नाही, पंथभेद केला नाही, वर्णभेद केला नाही. अशा भारत देशामध्ये त्यांनी अहिंसेचा, समतेचा प्रचार केला आणि 84,000 लेण्या ज्याच्यामध्ये स्कंद आहेत, ज्याच्यामध्ये स्तूप आहेत, ज्याच्यामध्ये चैत्य आहेत, आज केवळ इथल्या या सनातन संस्कृतीनं केवळ बौद्ध धर्मावर नाही तर
या देशामधले जेवढ्या लेण्या आहेत ते सगळे अतिक्रमण केलेले आहेत मंदिर. आम्ही अतिक्रमण कोण आहे मला काय म्हणायचं, दहशतवादी कोण आहे त्यांनी ठरवावा आणि जपून हे करावं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये त्याला जर यूज देणार, सोलापूर जिल्ह्यात देखील रामदेवाला इथं यूज दिलं जाणार नाही. आणि त्याचे जे काही प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टवर पण बहुजन समाजानं बहिष्कार टाकावा आणि त्याची जागा त्याला दाखवून द्यावी. आणि मगच खऱ्या अर्थानं यानंतर जर त्यांनी तशा पद्धतीनं जर शासनानं कारवाई केली नाही तर भीम आर्मीला तीव्र उग्र आंदोलन करावं लागेल असा इशारा मी या ठिकाणी देऊ इच्छितो. यानंतर भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अखिल शाक्य हे आपलं मनोरथ व्यक्त. माझा क्रांतिकारी जी सर्वांना, माझा क्रांतिकारी जय भीम, जय पेरियार, जय भीम आर्मी. आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे भीम आर्मी भारत एकता मिशन, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, भीमप्रेमी संघटना या सर्व वेगवेगळ्या संघटनांना घेऊन कृती समितीनं आज निवेदन देण्यासाठी आलो आहे. याचं कारण हे की रामदेव बाबा या माणसाने या देशाचे आर्किटेक्ट ऑफ मॉडर्न इंडिया, या देशाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जाती निर्मूलनाचं काम करणारे रामस्वामी पेरियार यांच्याविरुद्ध हे इंटेलेक्च्युअल टेररिस्ट वैचारिक आतंकवादी असं म्हणून तमाम देशातील तमाम बहुजन समाजामधील लोकांच्या भावनेच्या विरोधात स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यामुळं बहुजन समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आता ही घटना होऊन एक आठवडा होऊनसुद्धा या रामदेव बाबावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही आहे. मला एक सांगायचं आहे या सोलापूरमधील प्रशासनाला व शासनाला की यांच्यावर लवकरात लवकर जर गुन्हा दाखल नाही झाला तर आमच्याकडे व्हिडिओ आहेत, तर आम्ही स्वतः फिर्याद देणार आहे. जर तुम्ही दाखल करत नसाल तर या रामदेव बाबांनी पतंजलीमार्फत जे वेगवेगळ्या सोलापूर शहरामध्ये वेगवेगळे दुकाने निर्माण केलेले आहेत ते दुकानासमोर आम्ही आंदोलन करणार आहे. एवढंच या निवेदनाद्वारे मी आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय, जय भीम. मी फारुख शेख, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत. आज भीम आर्मीने जे काही निवेदन दिलेलं आहे त्याला पाठिंबा म्हणून आम्ही सर्व इथं मुस्लिम ब्रिगेडचे कार्यकर्ते आलेले आहोत. विशेष म्हणजे जो या आपल्या देशात भाजप सरकार आल्यामुळे आजपर्यंत जे काही SC ST OBC आणि अल्पसंख्याकांच्याबद्दल जे अन्याय होत होता त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारे सर्व दहशतवादी गणले जात होते. परंतु या भाजपच्या एका दलालानं या जगातील तत्त्व सूर्य बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी जातीयांताला प्रखर विरोध केला आणि सर्व देवांची एका गाडीमध्ये काढून खिंड काढली असे रामस्वामी पेरियार नायकर अशा या महान या देशातील एक जातीचा पगडा मोडून काढण्याचा ज्या लोकांनी प्रयत्न केला असे हे नायकर साहेब यांच्याबद्दल आर भारतांना मुलाखत देत असताना रामदेव बाबा रूप योगगुरू म्हणतात. त्यांनी जरा आपल्या या बुद्धीचा वापर जरा जपून करायला पाहिजे होता, त्यांनी तो केलेला नाही आहे. आणि मुक्ताफळे उधळण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेमुळे या देशातील तमाम वितेने नटलेल्या जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन कशी आपल्या देशाची प्रगती होईल याचा विचार करत असताना आणि ज्या घटनाकारांनी या देशाला घटना दिली त्या घटनेमध्ये सर्व जाती धर्माला त्यांनी पूर्णपणे मोकळी दिलेली आहे, आपल्या आपल्या जाती धर्मानुसार वागावं हा आवाहन त्यांनी केलेलं आहे. अशा या महान पुरुषास त्यांनी आतंकवादी टेररिस्ट म्हणणं आणि त्यांच्या अनुयायांना त्यांचे अनुयायी म्हणजे तमाम फक्त बौद्ध धर्मीय नसून या देशातील आपले जे काही व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, ते तमाम हे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत हे विसरता कामा नाही. त्या रामदेव बाबा आता बाबा कशाला म्हणतात हे मला माहीत नाही, ते रामदेवच आहे. त्याला एक तर ॲट्रॉसिटी कायदा व्हायला पाहिजे, देशद्रोही जे आतापर्यंत भाजप सरकारने ज्या लोकांना अन्यायविरुद्ध आवाज उठवलेला आहे त्यांना देशद्रोही म्हणलेलं आहे, म्हणून या हरामखोरास देशद्रोही या खटल्याखाली अटक करावी आणि तमाम या बहुजनांना एक दिलासा द्यावा की
हा माणूस रामदेव बाबा हा बाबा नसून आतंकवादी आहे आणि या देशामध्ये आतंकवाद पसरण्याचा प्रयत्न तो करत आहे. एवढंच बोलून मी माझ्यातर्फे त्यांना एक त्यांच्यावर कारवाई न झाल्यास छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड ही भीम आर्मीच्या खांद्याला खांदा लावून लढेल आणि पूर्ण साथ देण्याचा प्रयत्न करेल. एवढंच बोलून मी माझ्या आव्हान तो जय महाराष्ट्र.